पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला काहीतरी मस्त गरम गरम खाण्याची इच्छा होत असते. त्यासाठीच आज आपण मॉल किंवा सिनेमा हॉलच्या बाहेर मिळते तशी टेस्टी चटपटीत कॉर्न चाट बनवणार आहोत. खूपच हेल्दी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सुरुवातीला कढईत पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यात मी 1 वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. हे अमेरिकन स्वीट कॉर्न चवीला छान गोडसर असतात, त्यामुळे खूपच छान चाट तयार होते. ते घालते यात. त्यात 1 चमचा मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. कॉर्न आपल्याला 10 मिनिटं हाय फ्लेम वर बॉईल करून घ्यायचे आहेत. आता साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. दाण्यांचा कलर पण इथे बघू शकता तुम्ही, थोडासा डार्क झालेला आहे. जसजसे कॉर्न शिजतात तसे ते वर यायला लागतात, म्हणजेच कॉर्न छान बॉईल झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे कॉर्न एका स्ट्रेनर मध्ये काढून घ्यायचे आहेत. यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. कॉर्न आता एका बाउल मध्ये काढून घेते मी. कॉर्न छान गरम असले पाहिजे. त्यात 2 चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर 2-3 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर 2 चमचे बारीक चिरलेली काकडी घालायची आहे. त्यानंतर 1 हिरवी मिरची तिखटवाली बारीक चिरून घालायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. पाव चमचा जिरा पावडर. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर पण तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा बटर घालायचा आहे. बटर मुळे खूप छान चव येते. बटरचा खूप छान फ्लेवर लागतो या कॉर्न सोबत. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे मी ही चाट जास्त चटपटीत बनवली आहे. चाट जर तुम्हाला कमी चटपटीत पाहिजे असेल तर मसाले थोडे कमी वापरायचे. लहान मुलांना तर खूपच आवडते ही कॉर्न चाट. बनवली म्हणजे लगेच फस्त होते. टेस्टी तर आहेच, त्यासोबत खूपच हेल्दी पण आहे. आता छान मिक्स करून घेतलेला आहे. त्यावर मस्त बारीक चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रस आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे एखादा इन्ग्रेडियंट तुम्ही कमी जास्त करू शकता. मॉलच्या बाहेर हीच कॉर्न चाट किती महाग विकली जाते, तीच आपण घरी किती कमी खर्चात आणि किती कमीत कमी वेळात झटपट बनवू शकतो. टेस्टी तर आहेच, त्यासोबत खूपच हेल्दी पण आहे. आता आपण हे मॉल किंवा सिनेमा हॉलच्या बाहेर जसं मिळतं तसंच आपण सर्व करून घेऊ. इथे मी ही प्लेट घेतलेली आहे. त्यात आपण आता हे सर्व करून घेऊ. तुम्ही ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. पावसाळ्याच्या दिवसात मस्त अशी गरम गरम चाट खायला खूपच छान लागते. तर मग तुम्ही नक्की बनवून बघा.